हा जो जुगाड केलाय ना बाटल्यांचा तो दाखवा कसा केलाय. तर मला फक्त या प्रश्नाला उत्तर दे. मेनू तुला सांगितलं समजा मला हे बनवायचंय, तरी तू तुझ्या म्हणण्याप्रमाणेच करणार की नाही ह्याचं फक्त मला उत्तर दे. असं काय ज्यांना ते हाताला त्रास आहे त्यांच्या म्हणजे लहानपणापासून. आपलं वांग्याचं भरीत बघा तयार झालंय. संध्याकाळचा चहा, गवती चहा आलं, परत चहाची पात टाकून 4:30 वाजले संध्याकाळचे. आणि तुम्हाला दाखवते काय काय चाललं आहे आमच्याकडे. चहा काढवते तोपर्यंत इथे कुणाल झोपलाय, कपड्याच्या घड्या करून ठेवल्या तशाच आहेत. आणि हे बघा फोन त्याचा पडलाय खाली असा. फोनमध्ये अभ्यास करता करता तो झोपून जातो. बाहेर हे बघा पाणी घालायचं काम चाललंय. ते खत थोडंसं तयार केलं होतं कांद्याचं, ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. अर्धी झाडं बाकी होती आणि आता हा पाईप असा लावला आहे त्याच्यामुळे झाडांना पाणी घालणं सोपं झालं आहे. आता आज कपडे आमचे उशिरा धुवून झालेत. आत्ताच म्हणजे मला वाटतं अर्धा तास झाला कपडे धुतले. टाईम टेबल काही नसतं, जेव्हा वेळ मिळेल तसं करत जाते मी काम. चला चाय पियाला. हा चहा पियाला. आता पाण्यावरनं मला आठवलं, तुम्हाला मी दाखवते. आपल्या एका ताईंची कमेंट होती की हा जो जुगाड केलाय ना बाटल्यांचा तो दाखवा कसा केलाय. तर त्याआधी इथे बघा तुम्ही लक्ष द्या ह्या बाटलीकडे, त्यात पाणी आहे आणि ती जमीन की नाही पाणी खेचून घेते तेव्हा बुडबुडा येतो. आता हे कसं पटकन दिसणार नाही पण जर का दिसलं तर नशीब. आता ही भेंड्याची रोपं आहेत, भेंड्याच्या रोपांना की नाही पाणी भरपूर लागतं. म्हणजे अगदी दिवसातून दोनदा घातलंच ना तरी ते कमीच त्यांना पडतं, इतकं पाणी लागतं भेंड्याच्या रोपांना. तिथे पण बघा भेंड्यांची रोपं आहेत. त्याच्यामुळे मुंबईला जातेवेळी हा असा जुगाड केला होता मी, कारण इतर झाडं कशी एक दोन दिवस नाही टाकलं पाणी तरी चालून जातं, पण भेंडी आहेत आणि अजून पण काही रोपं बघा असं जरा पाणी जास्त लागतात, वांगी आहेत. तर ह्या बॉटलला की नाही मी होल पाडलेत. आता हे घातलं थोडंसं पाणी राहिले, बॉटल भरलेली होती. हा जो बूच आहे ना त्याला बारीक सुईने ना होल पाडलेत दोन, हे बघा तुम्हाला दिसतील. हे बघा हे, आणि जशी गरज लागेल ना तशी मग माती आहे ना ती पाणी ना शोषून घेते. ते बघा बुडबुड आला होता त्याच्यामुळे. हे मला खूप सोयीचं ठरलं मुंबईला जातेवेळी, ह्या अशा बॉटल सगळ्या मी लावून गेली होती. त्याच्यामुळे झाडं कशी व्यवस्थित राहिली. आणि बघा किती छोटी रोपं आहेत, पण त्याला भेंडी पण आलेली आहेत. ही भेंडीची रोपं आहेत ना पटकन धरतात, त्याला फळ लवकर येतं. अजून पण 2-3 प्रकार आहेत म्हणजे बाटल्या जमिनीमध्ये रोवून ठेवायच्या. हे बघा ह्याला पण पता बुडबुड आला होता. इथे ही जी साईड आहे ना तिथे होल पाडायचे आणि असे सरळ करून अशी ठेवून द्यायची. आणि जशी म्हणजे खड्डा करायचा जमिनीमध्ये थोडासा मुळाशी, आणि मग जसं गरज लागेल ना तशी ती मुळं असत ना माती आहे ना पाणी शोषून घेते. आणि मग आपली बाहेर जरी गेलो तरी चिंता राहत नाही मग झाडांची. त्याच्यामुळे अशा ठिकाणी म्हणजे काही ठिकाणी असं करून ठेवलेलं आहे, त्याचं पुन्हा मला चेक करायचं आहे. किंवा ह्या बाटलीच्या आतमध्ये, आता मला जितकं माहिती आहे तिथं तुम्हाला मी सांगते, बाटलीच्या आतमध्ये आपण मोठा होल करायचा, त्यात एक कॉटनचा कपडा टाकायचा किंवा दोरी वगैरे. आणि बत्ती बघा आपण करतो तशी बत्ती करायची, रॉकेलची बत्ती कर तसेच. आणि मग ती अशी उलटी करून हे करून ठेवायची, किंवा सरळ जरी ठेवलं आणि ती वात असते ना तिथे ठेवायची मुळाशी, मग ते पाणी कसं खेचून घेतं. मग हे असे सगळे जुगाड आहेत. आता ह्या बॉटल कशा मी काढून ठेवणार आहे, पण कधी कुठे जायचं झालं तर म्हटलं उपयोगी येतील. ते आता म्हटलं आहे पाणी म्हणून तशाच ठेवल्या होत्या. ते बघा बुडबुडा तुम्हाला दिसला असेल. हे असं सगळं सोक करून घेतं माती पाणी. चला चाय प्यायला चला. भेंडी धरलेत तिकडे पण बघायला पाहिजे, भेंडा फ्राय झाला असता. झालं सगळं टाकून आता बरं पडतं ना पाणी टाकायला. हा कुणालच्या बाबांचा त्रास वाचलाय खूप. आता पण ते बालदीने जातं ते पाणी टाकायला, तर मी ओरडली मग त्यांना
हॉस्पिटलला हा पाईप म्हटलं कशाला आणलेला आहे एवढे पैसे खर्च करून त्याचा वापर करा तेव्हा मग तो पाईप त्यांनी पाईप लावला मग कुणाला झोपला आहे अजून तो काय अजून उठला नाही बाहेर आणू कुठे बंद करायचं ना हा आली सर कधी दिवस उगवतो कधी मावळतो काही समजत नाही संध्याकाळचे बघा 6 वाजले का 6 किती वाजले ते पण माहीत पडत नाही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. चहा चालला आहे आमचा, मगाशी इथं चहा पिऊन झाला आणि आत्ता पुन्हा चहा प्यायचा आहे. ऐक झाडानंतर सगळं पाणी बिणी घालून घेतलं, एडिटिंग आत्ता करून घेतली, थोडंसं बाकी आहे ते म्हणजे थोड्या वेळाने करीन. कंटाळा आला ते जास्त पण फोनच्या पुढे धावून राहून ना डोळ्याला त्रास होतो, त्याच्यामुळे मी काय करते थोडा गॅप घेऊन घेऊन करते, थोडं थोडं करून करते. हे बघा पाणी टाकून जरा बसा, खाली बसा. काय नाही जरा बसायचं बायकोच्या बाजूला, दुसरं काय करणार आता. मग हे एकदा चहा पिऊन झाला आहे, मगाशी मी दिला होता चहा झाडांना पाणी घालत होते तेव्हा. काय मग आज काय जेवणाचा बेत काय बनवतो? शनिवार आहे आज. इथे वार कुठले काय माहिती पडतात? वांगे काढलेले आहेत, वांग्याचे भरीत करूया मस्त. आता बघा कॅमेरा चालू आहे ना म्हणून ते आवाज एकदम बारीक झालेला आहे, नाही तर कॅमेरा बंद असला ना खूप मोठा आवाज असतो. नाही नाही तुम्हाला सगळ्यांना वाटतं की माझा आवाज खूप मोठा आहे, पण ते कसं व्हिडिओसाठी मला मोठ्याने बोलावंच लागतं. नाही बोलली तर हा जो माईक आहे ना आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, त्याच्यामुळे मोठ्याने की नाही मला बोलावं लागतं आणि बोलते मी. काय मग जेवणाचं काय आता? आता बघा जेवणाचं काय म्हणजे रोज जेवण करणार कोण, तू बनवणार कोण तू? मेनू तुला सांगितला समजा मला हे बनवायचं तरी तू तुझ्या म्हणण्याप्रमाणेच करणार की नाही ह्याचं फक्त उत्तर दे. असं काय असं काय नाही उल्लू म्हणू नको, मला लेखा उल्लू नको. नाही नाही असं काय नसतं. तुम्हाला जे काय करायचं काय करायचं ना, मग पाहिजे त्या टायमावरती पसरीवरून काय बनवलं, अरे हेच बनवलं संपलं, असं काय नसतं ना. जे आता घरात जे साहित्य आहे त्याच ह्याच्यामध्ये मी आता करणार की नाही. आता आज सकाळी बघा वांग्याची भाजी काढलेली आहे मस्त, अशी छोटी छोटी वांगी भरीत, वांग्याचं भरीत करूया. हे काही आता शिराळा आणलं बघू दे. हे बघा हे शिराळा आता पाणी टाकायला गेलं ना त्यांना एक मिळालं, सकाळी एकच काढलं होतं ना. आणि मस्तपैकी तांदळाची भाकरी असं मी जे बसून बसून मी विचार करत होती, पण शेवटी काय ह्यांना पण विचारायला लागतं ना दोघांना, म्हणजे खाता. मी विचार करत होते, मी ठरवला होता, पण आता त्यांना विचारायचं ते काय. नाही नाही मला अशी इच्छा झाली बघून की मस्त की असं वांग्याचं भरीत खाऊया आणि भाकरी अशी तांदळाची. तांदळाची भाकरी ह्या दोघांना फारशा आवडत नाही त्याच्यामुळे, पण त्यांच्यासाठी मी चपात्या करीन. पण अशा भरीत वगैरे बनवून नक्की बघा, भाकरी खूप छान लागते. हे असं आमच्याकडे नेहमी चालू असतं, मजा मस्करी असते आणि असावी घरामध्ये मजा मस्करी पाहिजे. पूर्ण असं वातावरण पण गंभीर असून चालत नाही, खूप मजा मस्करी चालते आमच्याकडे. तर तुम्हाला सांगायला गेली दाखवायला गेली ना तर भरपूर आहे. फक्त एवढंच की आवाज आहे ना यांचा भरपूर मोठा आहे, माझ्यापेक्षा पण मोठा आहे आवाज. पण काय होतं कॅमेरा पुढे लाजतात ना म्हणून मग ते कॅमेराच्या पुढ्यात जरा कमी आवाज येतो त्यांना. आता मी काल म्हणाली होती की जरासा शूटिंग वगैरे करा, पण नाही जमत ना ते अधूनमधून. कधीतरी मी रागवली ना त्यांना असं माहिती पडलं की नाही आता ही रागवलेली आहे, तेव्हा मग ते कॅमेरा बघा अधूनमधून तुम्हाला येतात की शूटिंग केलेली आहे, एखादी क्लिप असते. मग ती कशी ते बायकोला काय म्हणूया, ऐकलं का? हां थांबा थांबा जरा एक मिनिट. आहे कुणाला उठला काय बोलते मी जरा मोठ्याने आवाज. नाही ना ते अधूनमधून बघ एखादी क्लिप असते ना शूटिंग केलेली, ती म्हणजे माझा राग काढण्यासाठी असते ना. म्हणजे मी रागात असते ना का मग ते बायकोला मस्का लावण्यासाठी मध्ये एखादी क्लिप येते तुमच्यापर्यंत बघा पोहोचते ती. विचारा येते नाही नाही खरी गोष्ट आहे. तुम्ही बघा पाहिजे मागचे एखादे एखाद दोन तुम्ही व्हिडिओ बघितला असाल ना, चुकून कुठेतरी एखादी क्लिप असते. मला वाटतं 1-2 दिवसापूर्वी पण होती बघा. हां आम्ही जे नळाचं काम केलं ना त्यात बघा तुम्ही, त्यात आहे कुणाल हॉल साफ करताना आहे आणि मी बाहेर साफ करताना त्या ह्यांनी शूटिंग केलेले. मग ते असं अधूनमधून काय असतं ना का काहीतरी एक शूटिंग होते तर जरा हात खूप थरथरतो हो की नाही, हात थरथरतो ना खूप पहिल्यापासून. ज्यांना ते हाताला त्रास आहे त्यांच्या म्हणजे लहानपणापासून. आता बघा मी ह्या जो स्टँड हातात पकडला ना माझा कसं बरोबर स्टेबल आहे, पण ह्यांनी कसं हातात पकडला की त्यांचा असं खूप थरथरतो हात त्यांचा, आणि मग ते सगळं स्टँड पण हलतो आणि तो फोन वगैरे पण सगळा हलून जातो.
त्याच्यामुळे मी पण जास्त असे फोर्स करत नाही आणि ते कॅमेऱ्यासमोर बोलायला पण लाजतात ना. सर आता जेवणाचा बोला, चला ते मस्करी जाऊ दे, आता अंधारायला आला. वांगाने भाकरी बनवते नको मग काय हवंय, काय हवंय शनिवार आहे ना, मग आज वेगळं काय पाहिजे. पावभाजी बनवायचा विचार आहे पण ह्यांना मी मागे पण बोलले होते, म्हणजे गेल्या मंगळवारी काय बाजारात जायला मिळालं नाही, घरात आपलं काम चालू होतं पडवीचं वगैरे बघा ते, त्याच्यामुळे राहिलं आणि नंतरला काय बरं नळाचं पण असं काहीतरी म्हणजे काही होतं चालू, त्याच्यामुळे राहून गेलं. पण आत्ता पावभाजी खायची खूप इच्छा झालेली आहे आणि कधी फ्लावर मटार मिळत आहेत काय माहिती, कधी मिळणार आता थंडी चालू झाली, फ्लावर मटार आले असतील बाजारामध्ये. टॅमॅटो वगैरे स्वस्त आहेत पण बाकीचं बघायला हवं, बघूया. या मंगळवारी जर का गेली ना मी तर फ्लावर आणि मटार जर का भेटले तर पावभाजी नक्की बनणार. शिमला मिरची आहे आपल्याकडे लावलेली, बाकी सगळं साहित्य आहे, फक्त ह्या दोन वस्तू नाही आहेत. बघूया मिळालं तर शेअर करीन मी तुमच्याची रेसिपी. मग आत्ताचं काय मेनूचं बनूया काय बघते मी आता ना. नाही आता मी ना ऑफ ऑफ कॅमेरा सगळं आम्ही नक्की करतो काय ते, आणि जे काही ठरेल ना ते तुमच्याशी मी रेसिपी शेअर करते काय असं. पण असं माझ्या आवडीचं सगळं नसतं, आमच्याकडे कसं तिघांच्या आवडीचं सगळं असतं, म्हणजे आमच्याकडे मी सगळं खाते, माझे काही नखरे नाही आहेत पण कुणाचे पण माझ्या काही नखरे नाही, पण इकडे जर असं आहे थोडंफार आहे इथे. आली लाकडं जमा करतोय चुलीवरती, जेवण करायचा विचार म्हणजे ठरलाय, मेनू नाही ठरला आहे पण विचार झालेला आहे. लाकडं घेते थोडीशी आणि मी आज चूल पेटवायला शिकणार आहे, कुणाल जेव्हा मला शिकवणार आहेत चूल पेटवायला. ही एवढी मोठी लाकडं बाकीवरती सगळे सुकलेले आहेत मग ओला असतो ना मच्छर का माध्यमात हे ओले अजून नाही मला शिकवशील ना चूल पेटवायला. पेटवायला मी आज पेटवते. नको नको तुला आणि फायनली बघा चूल पेटवलेली आहे. ए कोणी पेटवली, तू मी पेटवली का चूल? कोणी पेटवली? तू पेटवली, तू पेटवलीस ना. काहीतरी बनव, म्हणजे पाणी ठेव जरा तापायला थोडं, जेवण करायला वेळ आहे. चूल कोणी पेटवली? मीच पेटवलं ना. मग आता चूल तूच पेटवली, चुलीचं काम तूच करतेस ना तिथे बसून. मी एकटीच नाही पेटवलेली आहे, मध्ये मध्ये होते रे. चांगली चूल पेटली बघा, आता मस्त पेटली. पेटू दे जरा 2 मिनिटं. काय मग बनवूया का जेवण? काय तोच मेनू फिक्स ना का वेगळं? काय बनवायचं बनव, तेच बनवायचं. चालेल ना, वांग्याचं भरीत चालेल. मग कसं वाटप टाकून पाहिजे, शेंगदाणा तर पाहिजे, कुठलं पाहिजे ते विचार. कसं पण बनव झालं. मग तू मला सगळं दोन्ही बाजूने आवडतं, मला कसंही आवडतं. शेंगदाणा टाकून बनवू का वाटप टाकून? लवकर जसं तुला होईल तसं पटकन वाटप पाहिजे. लवकर असं काय नाही, दोघांना पण तेवढाच वेळ जाणार. फक्त मी विचारते तुम्हाला कसं, म्हणजे वाटपाचं तर चालेल, शेंगदाण्याचं वाटपाचं पण चालेल, शेंगदाण्याचं पण चालेल. तुला जे पाहिजे ते बनव. दोन्ही बनव चालेल. चल कुणाल, कुणाल ए कुणाल इकडे, कुणाल झोपेत आहे आता, झोपलाय. कुणाल झोपत नाही, इकडे वा 1 मिनिट जरा.
चूल वगैरे वाया जायला नको ना, लाकडं वगैरे काहीतरी मग तयारी करायला मला। पाणी ठेव ना जरा, मग तो आंघोळीला घेतो ना कधी कधी, हात पाय तर धुवेल गरम पाणी। ती पेटू जरा निखारे तयार होते, झाले निकाले चांगले, आता नाही ते ऐकलं का? वांग्याचा भरीत करायचा, कुठला पाहिजे शेंगदाणेवाला पाहिजे का वाटपावा टाकून? शेंगदाणेवाला पाहिजे, शेंगदाणेवाला शेंगदाणेवाला तुमची चॉईस सांगा, शेंगदाणेवाला बनव आता जा। चला आता वांग्याचा भरीत करायचं, तुम्हाला मी साहित्य दाखवते। हे बघा, हे कांदे घेतलेत, लसूण घेतलंय, शेंगदाणे भाजून घेतले, त्याचा कूट करायचा आहे। ही आपली वांगी, कोथिंबीर भरपूर, आणि काय तेल मीठ मसाला सगळं सगळी ना मी तयारी अगोदर करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पटापट। हे बघा कढईमध्ये ना तेल टाकलंय मी, आणि तेल गरम होईपर्यंत इथे बघा वांगी वगैरे सगळे चिरून घेतलेत। असे शेंगदाण्याचा कूट केलाय, तिखट मसाला, हळद, गरम मसाला, हे लसूण चेचून घेतलंय, मीठ चवीप्रमाणे, हा कांदा सगळा चिरून घेतला बारीक, कोथिंबीर, आणि सगळं आपल्याला ना एकत्र करायचं आहे, सगळं चांगलं मिक्स करायचं आणि मग त्या वांग्याच्या आतमध्ये भरायचं। आपल्या चवीप्रमाणे सगळ्या वस्तू घ्यायच्या। आता कोणाला का म्हणजे जरा शेंगदाणे आवडतो तसे शेंगदाणे थोडेसे जास्त टाकायचे। हा मसाला असतो ना, हा मसाला हा व्यवस्थित असेल तर खूप छान लागतं हे भरीत, चांगलंसं मिक्स झालं। आता एकेकाने ह्यात भरून घेऊया आपण, असं घट्ट दाबून दाबून भरायचं, म्हणजे हा जो मसाला आहे ना जितका आतमध्ये लागेल ना तितकं चांगलं। मग अशी आता हे असं भरीत ना आमच्याकडे खूप आवडतं, हे शेंगदाणे कांदा टाकून केलेलं। तेल बघा चांगलं गरम झालंय, आता हे एक एक वांग आहे ना सोडत जायचं, चांगलं असं परतून ठेवूया आपण तेलात जरा। आता हा जो मसाला आहे ना तो टाकूया आपण ह्याच्यात। आता जरा एक वाफ आणूया, त्याच्यात झाकण ठेवते। आता जरा खोलून बघते 2 मिनिटानंतर। मस्त अशी वाफ आली, आता यात मी टाकते थोडस पाणी, एक अर्धा वाटी पाणी टाकूया आपण। आता ही मंद आचेवरती झाकण लावून आपण आता शिजत ठेवूया, ही एक 10 मिनिटं जातील शिजायला। आणि अधे मध्ये ना चेक करत राहायचं, एक 3-3-4-4 मिनिटांनी चेक करायचं, म्हणजे वांगी शिजलीच की नाही ते माहिती पडेल आपल्याला। आता शिजल्यानंतर तुम्हाला मी दाखवते। आपलं वांग्याचं भरीत बघा तयार झालंय। थोडंसं मी आज रस्सेवाला ठेवलंय बघा, कारण भाकरी केलेली आहे। छान असं तयार झालंय, आता मी वाढते यांना जेवायला। तुला जेवायचं नाही हे बघा काळोखातनं दिसत पण नाही, हाय इकडनं आलाय काळोखातून। कांदा घे चल पटापट, कांदा वगैरे घ्या, आणि ते टॅमॅटो पण तुला ठेवलेत बा मी, झालं चला आता जेवून घ्या फटाफट, काय मग झोपायला। चला झालं जेवण, मी पटापट घेते सर। आता फोकस झाला बघ, मस्त असं वांग्याचं भरीत, तांदळाची भाकरी केली आणि हा जोडीला कांदा, घ्या चला जेवायला घ्या।
हे जेवा आणि जरा टेस्ट करून सांगा कसं झालंय ते. भाकरीवरच चांगलं लागतं वांग्याचं भरीत. चुलीवर वांग मस्त शिजलं नाही पण ते चुलीवर जेवणाची चव आहे ती किती वेगळी असते. फरक पडतो की नाही जेवणामध्ये काय पण बनव एकदम लगेच फरक पडतो चुलीवरच्या जेवणात. आणि शिस्त पण लवकर पटापट शिजायला लागलं ना भाकऱ्या वगैरे पण कसल्या पटापट भाजून होतात. आता गॅसवर तर जितका वेळ लागतो ना तिकडे चुलीवरती नाही लागत. जेवण चांगलं म्हणत काय आणि आत्ता व्हिडिओची एडिटिंग करायची वेळ आली. 10 वाजले रात्रीचे सगळं किचन वगैरे बघा आवरून झालं. किचन आवरून म्हणजे किचन स्वच्छच होता फक्त भांडी घासायची बाकी होती कारण जेवण आज सगळं चुलीवरती केलेलं आहे त्याच्यामुळे जास्त काही घरात काम नव्हतं सगळं आटपलंय. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर सांगा कमेंट करून. वांग्याचं भरीत ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा कमेंट करून. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा शेअर करा नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.